ए बाला लवकर ये मना जावाचा हाय वलीशी मना आता अनर्थ करायचा तीन पोल्या करायच्या तीन शिंगोल्या करायच्या तीन तक्र माझी वाट बघतान बायकांना गेली करायला मंडळी तुमचा पुन्हा एकदा स्वागत तुमच्या सणाला काय काय बनवता तो तुम्हाला मी दाखवते आज सगळ्या आज मी पोल्या बनवतोय ना अनर्स बनवतोय कशी मी आम्ही पहिल्यांदाच पाट्या वाटते तशी मी आज पाट्या वाटते डाल मला जास्त फिर मिक्सरांनी जमा मला पाट्यावंच लागते वाटायला मी कशी तुम्हाला वाटते ती दाखवते पाट्यावर आता मी पाट्यावर आले एकटे पुन्हा ना पहिल्यापासून सवय पाट्यावर उगती पण आता कशा बोलता आणि पाट्यावर कशी वाटायची कशी वाटायची मग मी आता पाट्यावर नाही वाटी पण आता मी राल पाट्यावर वाटून दाखिरते म्हणा माझे पोल्यालाही लागतात कारण तसा नाहीला का म्हणा वलीला अर्धा एक किलो लागतात रक्षाबंधनला तर म्हणा 2 किलो लागतात पोरी सांगतात काकीचं दाय जलू का काकी मस्त पोल्या बनवते ते वेफर वेफर कोण खाते दया पोरी आमचे दया काय नेहमी येत नाही उन्मानालाही सवय आहे पोल्यांची मी सांगतो काय का आता आपले दया वर्षांशी एकदा शादान पण त्यांना लय आवरी पोरी ना का काकीचे दया जलू का आपल्याला पोल्या मिळतात आपण सगळ्या घरान खातात पण आजच्या दिसाला आपल्याला काकीचे दया पोल्या त्यांना लय मजा येते पोरींना सगळ्या पोरी येतात आणि एकत्र राखी बांधायला पैसे मी पाट्यावर सतत जास्ती डाल पण आता काय झाले मिक्सर निघल्यान चालणी निघल्यान पण ते आता मिक्सर आण नाही तर चालणे डाल वाटायची पण आता मी पाट्यावर वाटून दाखवते तुम्हाला तिचा सण येत आहे आवडता मग आम्ही गाणी बोलायला जातो तर आता मी एक गाणी बोलून दाखवते चैता वैसाखाची आवलू बाई परती निंबरी आवलू बाई परती निंबरी आवलू बाई कशाने कोमाईली गो आवलू बाई कशाने कोम परती निंबरी आवलू बाई कशाने कोमाईली ग चैता वैसाखाची आवलू बाई ता वैसाखाची आवलू बाई आवलू बाई परती निंबरी ग पर कशाने कोमाईली आवलू बाई कशाने कोमाईली आपण जायला माझा यो आता पीठ कालवतंय न पुरण पोल्या करून दाखेल पीठ घेत आहे मी नाही कालवते पीठ आता मी पोल्या ना आणि शिंगोल्या ना तसं आमचा वलीचा सण आहे वली आली की किती दिवस तयारी करायची लागते आता पीठ कालवलं मी नाही आता मी पोले वाट डाल वाटली नाते कशी भरायची ती सांगते तुम्हाला मी आता पोल्या कशा करायच्या ते सांगते तुम्हाला मी मी कशी पोली लाटायची ते दाखवते तुम्हाला या पोल्या पहिल्यापासूनच आमची वलीला लागता नाही कशा बनवायच्या कशा काय करायच्या ते अशा बनवायला लागतात मग ते वलीला न्यावायच्या काय
वनिला फुले लागतात आमचे शिंगोले लागतात अनारस लागतात इथे नसलं पहिलं परिस्थिती गरीब पण तर सणाला कसं त्यांनी कनशी त्यांनी मागूनशी बाबा नको आता सण आईले आबू बाराही महिने मटर नाही खाव सण नाही खाव पुन्हा आता खाता बाबा आता यो करायलाच पाहिजे आमच्या कोल्या वली आली का कोल्या करायच्या जावं चाय आता काय देशील मग म्हणा तुला दे ना आठानं चारानं आठानं चारानं काय येते मग आता काय करायचं तवरच द्यावाचं आम्ही नाचायला जावाचं तर आठानं चारानं तांब्यान टाकायचं आम्ही जेलून नाचायला का तांब्यान आठानं चारानं 2 रुपये देतात आम्हाला कशी करायची वाटणी त्याची सगळ्या पोरी पोरी जा माझ्या कवा गोसन येईल कवा गोसन येईल गेला आता सण गेला आता सर मग त्या पैशाचं काय करतच तुम्ही तेच जेवायचं काहीतरी कपडा हाणायचं त्याचं तो पैसाच नव्हता कोण पाहिजे असते मना दे पैसे तुला देते 4 आणि 8 महाराजी पाली मग 8 काय येत आहे 8 काय येत मग आम्हाला तवरच पाहिला बसून आता ना 4 कोण पाहुणा आयला का तो कोणी आयला का ते कवा येते पाहुणा अय बोले जाम चांगले वैल्यान एक खाऊ का एक खाऊ का खाशील तर मार खाशील वाजून वाली बैला दाखराला जावाचा हाय हा लगेच काय खातोस तू एक तरी खाऊ दे एक तरी मगशे अरब तू आता मी अनारस केरते स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूबच्या चॅनलला आता होळीचा सण आहे तुम्ही आता आमची घाई बघतच असाल भरपूर घाई आहे आता आम्ही पापड्या केल्या काय केल्या अजून पोळ्या केल्या अनारसे केले आता अजून आमची शिंगोळीची व्हिडिओ यायची आहे तर ऑलरेडी आता कसं आहे का ती आम्ही पूर्ण एकत्र करायला गेलो तर ती एकदम मोठी व्हिडिओ होईल त्याच्यामुळं आम्ही ती व्हिडिओ आम्ही 3 पार्टमध्ये हे केलेलं पहिले पापड्याची व्हिडिओ आता शिंगोळ अनारसा आणि पोळ्यांचे व्हिडिओ आणि त्याच्यानंतर येईल ती शिंगोळ्यांची व्हिडिओ आधी शिंगोळ्यांच्या व्हिडिओमध्ये कसं असेल का तर आमची एक गाव एक होळी असते आम्ही कोपरखेडण्याची आमची एक गाव एक होळी असते पण यंदा कोरोनामुळे आम्हाला वाटत नाही की आमची म्हणजे गावाची होळी होईल प्रत्येक आपापले होळी साजरे करतील तरी जर होळी जरी साजरी केली तरी आम्ही जाणार नाही कारण कसं आहे का आम्हाला सोशल डिस्टन्सिंग मेंटेन ठेवायला सांगितलेलं आहे तुम्ही पण सोशल डिस्टन्सिंग मेंटेन ठेवा तुम्ही पण म्हणजे सुरक्षित राहा मी आमच्या चॅनलला जो सपोर्ट दिला जो प्रेम दिला त्याच्यासाठी खूप धन्यवाद आई तुला काय सांगायचं मला आता काय सगळं मी सांगून मोकळी झाली तुम्हाला अजून काय सांगायचं नाही अजून काही नाही आता सांगायचं कोटे बोलते ते अजून आपल्याला बऱ्याचशा गोष्टी अजून तिच्या लहानपणीच्या आठवणी ती नक्कीच आपल्यासोबत शेअर करेल तुम्ही असेच आमच्यासोबत राहा तुम्हाला नवीन नवीन पदार्थ नवीन नवीन गोष्टी तुम्हाला आम्ही असं सांगत राहू